मला एक असं वाटतं अतुल की एक अभिमान म्हणून आणि एक उत्सुकता म्हणून आहे की परदेशामधलं आयुर्वेदाचं रुजणं किंवा त्या लोकांपर्यंत ते पोहोचण्याच्या विषयी मला अजून ऐकायला आवडेल की नेमकं कुठले आजार किंवा तिथले कोण डॉक्टर्स आहेत की ज्यांना इतकी उत्सुकता वाटते. काही युद्ध मनात जिंकावे लागतात, ती रणात जिंकता येत नाही. त्यापैकी मी जिंकलेलं युद्ध आहे, माझ्यापुरतं बारकं युद्ध आहे, पण मी युद्ध म्हणून त्याच्याकडे कधीच बघितलं नाही. मला खरं सांगू का, मला ही आपली जी ध्रुपद शिकवणारी मंडळी आहेत, म्हणजे माझ्या डोक्यात किती एका वेळी वेगळे पॅरलल्स आले, पण उदय जे आहेत आपले उदय भवाळकरजी किंवा त्यांची शिष्याजी माझ्याकडे पण फार लहानपणी शिकायची मेघना सरदार, ती ध्रुपद शिकवायला युरोपमध्ये जाते. ते बघून मला जेवढा अभिमान वाटतो तेवढाच मला आता हे ऐकताना वाटतं, कारण हे दोन्ही असं आहे की याची मुळं आपली भारतीय आहे आणि ती जगभरामध्ये स्वीकारली जाणं. मग ते ध्रुपद धमार संगीत असू दे किंवा ते आयुर्वेद असू दे. स्वामी ज्योतिर्मयानंदांचं नाव मला या दृष्टीने फार महत्वाचं वाटतं. ते योगाचे गुरु श्रीलंकेमध्ये होते आणि श्रीलंकेत ज्या वेळेला मोठ्या प्रमाणावरती प्रभाकरण आणि तिथलं सिव्हिल वॉर सुरू झालं आणि सगळ्या तमिळ लोकांना सिंहली लोकांनी हाकलायला सुरुवात केली. ते जाळपोळ, मारामारी, अत्यंत वाईट काळ त्या श्रीलंकेचा एकूण होता. त्यावेळेला त्यांचे शिष्य म्हणले की तुम्ही इथे आम्हाला महत्वाचे आहात, तुम्ही आमच्याबरोबर इटलीला चला. तुम्ही तिथे गेलो तर तो जो डॉक्टर होता तो मला म्हणला की डॉक्टर अतुल, थँक्यू, आय मस्ट से सॉरी, आय वॉन्ट टू अपोलोजाइज बिकॉज आय वॉज स्केप्टिकल, आय हॅड अ प्रेज्युडाइज, कॅन आय व्हॉलंटियर. तर तिथून पुढच्या 3ही व्याख्यानं, तिथली जे काही काउन्सिलिंग सेशन्स, तिथले जे काही माझा 5-6 दिवसांचे सगळे कार्यक्रम होते त्याला तो ट्रान्सलेटर म्हणून आला. अरे वा. आणि त्याच्या पुढचा काळ आता तो आयुर्वेदाचा अभ्यासक पण झाला. तर हा जो पॅराडाईम शिफ्ट आहे याला आपण कारणीभूत आहोत, हे खूप खूप आल्हाददायक आहे. तर मला असं वाटतं आयुर्वेद म्हणजे जगण्याचंच शास्त्र आहे, आयुष्याचा वेद आहे ना. तर मग त्यांचं आणि आपलं आयुष्य असं वेगवेगळं करून नाही बघता येणार, त्याच्यात बेरीजच होऊ शकते. आता हे आंतरराष्ट्रीय स्तरावर तू जे जातोस की आता मी अनेकदा असं बोलताना तुला बघितलं की आता मी पुढचा 1 महिना इथे चाललोय, तिथे चाललोय. नेमकं या परिषदांमध्ये तिथल्या लोकांनी आता आयुर्वेदाला कसं स्वीकारलंय, ते कसं पोचलंय आणि याच्या पुढचा प्रवास तुला काय दिसतो, परदेशातला आयुर्वेदाचा प्रवास? मी याची सुरुवात कशी झाली मुळात? आयुर्वेदाचा प्रचार वेगवेगळ्या देशांमध्ये व्हावा याच्यासाठी खरं पीएच सर त्याचे आधुवरीव म्हणता येतील इतकं मोठं काम आहे. पूर्वी त्यांच्या आधी वाराणसी, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आणि खाली केरळ इथले लोक सतत जात असत. त्यांची औषधं वेगळ्या पद्धतीने ते मॅन्युफॅक्चर करतात आणि त्यांचं मार्केटिंग पण उत्तम आहे. दुबईमध्ये मल्याळी आणि केरळमधली मंडळी असल्यामुळे कदाचित असेल, सिंगापूरमध्ये साऊथ इंडियन्स असल्यामुळे असेल, पण तोवर आयुर्वेदाच्या आधी योग सगळ्यांना माहित होता. आता स्पिरिच्युअल भाग जास्त माहिती होती किंवा योगासनं माहित होती की इनएक्सपेन्सिव्ह आणि मनशांती करणारा आणि आरोग्यदायी असं व्यायामाचा प्रकार म्हणून योग माहित होता. पण जसजसं आयुर्वेदाबद्दलचं, इंडियन स्पिरिच्युअलिटी बद्दलचं अवेअरनेस सगळीकडे जगात वाढत गेला तसतसं चित्र बदलायला लागलं. लोकांना कळायला लागलं की योग फिलॉसॉफी प्रॅक्टिस करायला खूप अवघड आहे. अष्टांग योग जो सांगितलाय आणि आयुर्वेदातल्या संकल्पना खूपच प्रोफाउंड आहेत. म्हणजे त्रिदोष, सप्तधातू, त्रिमल किंवा स्पायसेस आणि आहारातल्या गोष्टींचा औषधासारखा वापर, जीवनशैलीचा विचारांचा औषधासारखा वापर, हे खूपच अप्रतिम आहे. आणि त्याच वेळेला साधारण बहुतेक 30-40 वर्षांपूर्वी पीएच सरांनी आणि त्यांच्या काही विद्यार्थ्यांनी परदेशात काम करायला सुरुवात केली. इंटरनॅशनल आयुर्वेद असोसिएशनची स्थापना साधारण 35 वर्षांपूर्वी झाली आणि त्यातले मी 2000 सालापासून गेली 25-26 वर्ष त्याचं काम करतो. आता मी त्याचा सेक्रेटरी. सगळ्यात जास्त कुठल्या देशात मी गेलास? मी इटलीमध्ये सगळ्यात जास्त गेलो. तुला इटलीचं गंमत सांगतो. मी जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा सरांना मी म्हणलं होतं की सर मला आवडेल अशा एखाद्या मोठ्या कॉन्फरन्समध्ये, आंतरराष्ट्रीय परिषदेत आपलं असतं ना की आपले पेपर वाचला आपण. सर म्हणले बघूया, मी तिथे कळवतो. आणि बऱ्यापैकी पैसे खर्च करून मी पहिल्यांदा एका कॉन्फरन्समध्ये पेपर वाचायला गेलो होतो. मला एक 15 मिनिटांचा स्लॉट त्यांनी दिला होता. 150-200 डॉक्टर्स, 150-200 अभ्यासक, आयुर्वेदाचे प्रचारक आणि सगळे लोक येतात. म्हणजे फक्त डॉक्टर्स आहेत असं नाही, संशोधक, जिज्ञासू, लिटरेचरचा अभ्यास करणारे, विद्यापीठांमधले प्रतिनिधी, असे वाटेल ते लोक तिथे असतात. मला छान वाटलं. ती कॉन्फरन्स आली, त्याच्यानंतर सरांबरोबर थोडासा प्रवास केला, परत आलो. पुढच्या वर्षी मी म्हटलं, सर म्हणले यायचं का? म्हटलं सर खूपच खर्च होतोय,
ते म्हणले मी विचारतो. त्यांनी तिथल्या कॉन्फरन्सच्या लोकांनी, ती 1 दिवसाची कॉन्फरन्स इटलीमध्ये असायची, तर त्यांनी सांगितलं की अतुल येत असेल तर आम्ही त्याची फी घेणार नाही, मग जाण्याचा खर्च आणि राहायचा खर्च द्यायला सांगा. त्यापासनं आतापर्यंतच्या 20 वर्षांमध्ये असं झालं की ती 1 दिवसाची कॉन्फरन्स आता 3 दिवसांचं फेस्टिवल भरतो. वा. ती फक्त आयुर्वेद आणि योगाची कॉन्फरन्स होती. त्याला डोल्चे इंडिया म्हणजे मधुर भारत महोत्सव म्हणतात. तिथे आत्ता मी जो सप्टेंबर 2025ला गेलो, त्यामध्ये 450 गोरे, फक्त गोरे, एकटा काळा मी, भारतातनं मीच एकटा गेलो, बाकी सगळी इंटरनॅशनल कम्युनिटी. आणि त्या डोल्चे इंडिया फेस्टिवलचा प्रमुख पाहुणा म्हणून मी जातो. वा. ज्या कॉन्फरन्समध्ये एक पेपर वाचता येईल का असं स्वप्न होतं. मला सलील कधी कधी असं वाटतं, तूच एकदा कुठल्या तरी आपल्या गप्पांमध्ये म्हणला होतास की लोकांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचत असतात. ही आपण अचीव नाही करू शकत गोष्ट. त्याचं कारण सांगतो. मी गेल्या 7 वर्षांपूर्वी त्यांना म्हणलं आपण डोल्चे इंडिया फेस्टिवल भरवतो, डोल्चे म्हणजे मधुर, तर इंडियाचं आपण वेगळ्या पद्धतीने करायचं का. मग मी तेव्हा त्यांना तिथे भारताचा राष्ट्रध्वज घेऊन गेलो. वा. आणि भारताच्या राष्ट्रध्वजाचं आरोहण आम्ही त्या ठिकाणी करतो. तिथले जे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते, आणि मी भारताचं राष्ट्रगीत गाऊन त्या संपूर्ण परिषदेची सुरुवात करतो. मी म्हणतो भारत माता की, आणि ते सगळेजण म्हणतात जय. सलील, तुमचा जन्म कशासाठी झालाय याचं आकलन व्हावं असे काही क्षण असतात की मी याच्यासाठी जन्माला आलो. काही युद्ध मनात जिंकावी लागतात, ती रणात जिंकता येत नाहीत. त्यापैकी मी जिंकलेलं युद्ध आहे, माझ्यापुरतं बारकं युद्ध आहे, पण मी युद्ध म्हणून त्याच्याकडे कधीच बघितलं नाही. का करावं. इटली, त्यांची भाषा वेगळी, तिथले आलेले कोण असतात, स्पॅनिश, इटालियन. मला वाटतं ज्ञानाला दिलेला मान असतो. हो, प्रश्नच नाही. आणि त्यांना काय बदल जाणवला, आयुर्वेद त्यांच्याकडे आला म्हणून किंवा भारत त्यांच्याकडे आल्यामुळे काय त्यांच्यात एकूण आयुष्यात बदल झाला, त्याच्यासाठी दिलेली पावती असते. म्हणजे जिथे पोप राहतात त्यांच्यापासून 150 किलोमीटर अंतरावरती एक मोठा आश्रम उभा राहतो. त्याच्यामध्ये महादेवाचं मंदिर बांधतात, तिथे होम करतात, भारतीय वस्त्र घालतात, सकाळी नाश्त्याला इडली खातात, सूर्याची उपासना करतात. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की फक्त कॉन्फरन्सला गेलो आणि त्या परिषदांमधनं भाषण करून आलो असं नाहीये ते. हे काहीतरी पर्पज ऑफ लाईफ. म्हणजे ते रुजत चाललंय. मला एक असं वाटतं अतुल की एक अभिमान म्हणून आणि एक उत्सुकता म्हणून आहे की परदेशामधलं आयुर्वेदाचं रुजणं किंवा त्या लोकांपर्यंत ते पोचण्याच्या विषयी मला अजून ऐकायला आवडेल की नेमकं कुठले आजार किंवा तिथले कोण डॉक्टर्स आहेत की ज्यांना इतकी उत्सुकता वाटते. मी जायला सुरुवात केली, कॉन्फरन्सेस मधनं भाषणं द्यायला सुरुवात केली, पण ते तेवढं राहत नाही. आपोआप तुम्ही लोकांच्या संपर्कात येता, ज्यांना त्याची गरज आहे ते लोक बोलवायला लागतात. काहींचे छोटे छोटे स्कूल्स असतात, आयुर्वेद शिकवणारे, योग शिकवणारे. मग त्यांना असं हवं असतं की तुम्ही आयुर्वेदाबद्दल भाषण द्यायला याल का. त्यांची अट एवढीच असते की बरं इंग्लिश बोलून तुम्ही ते आयुर्वेद शिकवता आलं पाहिजे. दुर्दैवाने आता आयुर्वेदाचे विद्यार्थी किंवा खूप आयुर्वेदाचा उत्तम अभ्यास असलेले लोक सुद्धा इंग्लिशमध्ये आयुर्वेद शिकवू नाही शकत. कारण ती भाषा थोडा एक प्रेज्युडाइज तयार करते, एक बायस तयार करते. संस्कृतमध्ये बोलत असतो, हिंदी मराठीत बोलत असतो, तर इंग्लिशमध्ये आता उदाहरण द्यायचं झालं तर सगळ्या मसाल्याच्या पदार्थांना इंग्लिशमध्ये काय नावं आहेत एवढं तरी बेसिक आपल्या विद्यार्थ्यांना 2nd 3rd इयरच्या मुलांना माहीत असलं पाहिजे, जर जगाचा पर्स्पेक्टिव्हचा विचार केला तर. किंवा रेसिपीज वेगळ्याच असतात ना. म्हणजे आता तू इटली, स्पेन किंवा फ्रान्सला जाऊन म्हणलास की तुम्ही वाईन बंद करा, तर ते इम्पॉसिबल आहे. आयुर्वेदात कुठे वाईन बंद करायला सांगितली. म्हणजे आयुर्वेदात द्राक्षारिष्ट आहेच ना. तर तुम्ही त्याचं कशा मधात ते पण सांगितलंय. म्हणजे अति मद्यपानाने काय उद्योग होतात हे पण सांगितलंच आहे ना. मग ते तुम्ही कोणत्या प्रकृतीच्या व्यक्तीने कशी प्यायली पाहिजे, किती प्यायली पाहिजे, कोणी पूर्ण बंद केली पाहिजे, याचं तारतम्य ठेवून काम करायला पाहिजे. तर मी तुला एक साप्री नावाच्या शहराबद्दल एक किस्सा सांगतो. साप्री हे साऊथ इटलीमधलं एक छोटंसं शहर, जिथल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये, म्हणजे आपल्याकडे ससून वगैरे असतात तशा हॉस्पिटलच्या कॉन्फरन्सला मला काही दिवसापूर्वी कीनोट स्पीकर म्हणून बोलवलं होतं. असा प्रसंग ॲलोपॅथीच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये आयुर्वेदाच्या डॉक्टरला कीनोट ॲड्रेस देण्यासाठी बोलवण्याचा कधी यापूर्वी घडलेला नव्हता. आय वॉज काइंड ऑफ स्केप्टिकल.
पण ते व्याख्यानाची 35 मिनिटांची वेळ केव्हाच ओलांडून पुढे ते तास सव्वा तास चाललं, लोकांना ते खूप आवडलं. नंतर त्यातले अनेक जण माझे मित्र झाले. त्यापैकी एलेना बास आरियास नावाची ही दक्षिण इटलीतली साप्री शहरातली योगाची अभ्यासक. तिचा नवरा आंतोनिनो तो खूप मोठा तिथला पत्रकार आहे. म्हणजे ज्या वेळेला टीव्ही खूप पॉप्युलर होतं त्यावेळी टीव्ही चॅनलचा तो रिपोर्टर. तिथेच क्लाउदिया आणि अनिबले नावाचे आमचे मित्र आहेत. तो अनिबले तिथला डॉक्टर आहे. तर ह्यांनी एक 2-3 कार्यक्रम ठेवले होते. इथे एक 5-15 लोकांचा ग्रुप आहे, तिथे एक 20 लोकांचा ग्रुप आहे. असं आम्ही थोडं थोडं जात होतो सगळीकडे. बहुतेक मी त्यावेळेला तुझ्याशी फोनवर पण बोललो. त्यात एका वर्षी तिथे एक बाई माझ्याकडे आल्या. त्यांना अंगभर सोरियासिस होता आणि त्या म्हणल्या की मी आता हे सगळं घेतेय. ते मी बघितलं. मी म्हणलं तुम्ही जे जे आता इथे उपलब्ध आहे ते मी लिहून देतो. तुमच्या आहारात हे बदल करा. रितसर काउन्सिलिंगचं एक सेशन झालं आणि मी विसरून गेलो. पुढच्या वर्षी फक्त त्यातली गंमत अशी की त्या वर्षी फक्त तिने मला सांगितलं की माझे हजबंड इथले डॉक्टर आहेत. इज अ जनरल फिजिशियन फॉर अ व्हेरी लॉंग टाईम. आता इटलीतला जनरल फिजिशियन पण तसा चांगल्यापैकी हुशार असतात. पण त्याला या आयुर्वेद योगा याच्यावर काही विश्वास नाही आहे आणि तो माझ्यावर भडकलाय. फक्त काय जर कधी पुढे भेटायला आला आणि काही विचित्र बोलला तर तुम्ही मनावर घेऊ नका. पण पुढच्या वर्षी परत माझं तिथेच व्याख्यान होतं आणि सरप्रायझिंगली ती माझ्या नंतर संपर्कात होती आणि तिच्याच अंगावरचं सोरियासिसचे सगळे पॅचेस साधारण 8व्या महिन्यात पूर्ण गेले. त्याच्यानंतर 4 महिने आले नाहीत आणि माझी नंतरची व्हिजिटच होती. तुम्ही तिथे गेलो तर तो जो डॉक्टर होता तो मला म्हणला की डॉक्टर अतुल थँक्यू, आय मस्ट से सॉरी, आय वॉन्ट टू अपोलोजाइज बिकॉज आय वॉज स्केप्टिकल, आय हॅड अ प्रेज्युडाइज, कॅन आय व्हॉलंटिअर. तर तिथून पुढच्या 3ही व्याख्यानं, तिथली जे काही काउन्सिलिंग सेशन्स, तिथले जे काही माझा 5-6 दिवसांचे सगळे कार्यक्रम होते त्याला तो ट्रान्सलेटर म्हणून आला. अरे वा. आणि त्याच्या पुढचा काळ आता तो आयुर्वेदाचा अभ्यासक पण झाला. तर हा जो पॅराडाईम शिफ्ट आहे ह्याला आपण कारणीभूत आहोत हे खूप खूप आल्हाददायक आहे. म्हणजे हे मला खरं सांगू का, मला ही आपली जी ध्रुपद शिकवणारी मंडळी आहेत, म्हणजे माझ्या डोक्यात किती एका वेळी वेगळे पॅरलल्स आले. पण उदय जे आहेत आपले, उदय भवाळकरजी किंवा त्यांची शिष्या जी माझ्याकडे पण फार लहानपणी शिकायची, मेघना सरदार, ती ध्रुपद शिकवायला युरोपमध्ये जाते. ते बघून मला जेवढा अभिमान वाटतो तेवढाच मला आता हे ऐकताना वाटतं. कारण हे दोन्ही असं आहे की याची मुळं आपली भारतीय आहे आणि ती जगभरामध्ये स्वीकारली जाणं. मग ते ध्रुपद धमार संगीत असू दे किंवा ते आयुर्वेद असू दे, ते खोलवरून आलेलं आहे. एक एअर होस्टेस म्हणजे विमानातली फ्लाईट अटेंडंट एक आयुर्वेदाची योगाची अभ्यासक आहे. ती आली होती, मला म्हणली की मी हरिजींकडे गाणं शिकते. ती दर विकेंडला नॉर्थ इटली विचेन्झा नावाच्या गावातून ती ॲम्स्टरडॅमला जाते. हरिजींचं फार मोठं प्रस्थ आहे तिथे. त्यांचे 500-500 विद्यार्थ्यांचे सेशन्स असतात. म्हणजे कधी कधी हरिजी, जाकीरबाई किंवा हे जे लोक आहेत त्यांचं जे काम तिथे झालंय ते आपल्या डोक्याच्या बाहेरच आहे. म्हणजे हे कसं तिथे पोहोचले, काय त्यांनी जादू केली. आणि हे अत्यंत कलासक्त लोक आहेत. आणि एकदा त्यांना तुमचं महत्व, तुमचं मन कळलं ना, की तुमची त्या विचारांची इंटेन्सिटी, तुमचं इंटेन्शन कळलं ना, की तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करतात. 2 उदाहरणं आणखी सांगतो. डॉक्टर फीना मावरीची ओळख माझी झाली ती थॉमस हर्नांडेस आणि मारिया साल्वातिएरा यांच्यामुळे. हे 2 जण आमच्या विदावेदा इंटरनॅशनल स्कूलचे बार्सिलोनातले संस्थापक आहेत. फीना मावरी त्यांच्या एका कोर्सला ॲडमिशन घेऊन माझं पहिल्यांदा तिने ऑनलाईन ऐकलं. आणि कोण आहे फीना मावरी? शी इज अ इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. ती कॅटलोनिया कार्डिओलॉजी असोसिएशनची प्रमुख आणि अनेक कॉन्फरन्सेस ऑफ कार्डिओलॉजी पॅरिस आणि इतर ठिकाणच्या ती हेड करते. माझ्याहून वयाने 13-14 वर्ष मोठी बाई. आता स्पेन हा देश असा आहे की जिथे बैल खातात, घोडा खातात. त्यातलं जे अधिक तरुण बाळ त्याचं मटण महाग मिळतं वगैरे असं खाणारे लोक आहेत. ती व्याख्यान ऐकल्यानंतर ती म्हणली तू माझा इथून पुढे गुरु. तिने त्याच्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारला. आता ती बुद्धिझमची प्रॅक्टिशनर झाली. नेपाळमधल्या अनेक विद्यार्थ्यांचं मातृत्व तिने घेतलं. नेपाळमध्ये हिंदू विद्यार्थ्यांच्यासाठी ती काम करायला सुरुवात केली. आणि मी जर तिच्याकडे कधी गेलो तर ती माझ्या मागे माझी बॅग घेऊन चालते. आपल्याला इतकी लाज वाटते. अरे
पण मला असं वाटतं हा दृष्टिकोन बदलणं आहे. एक्झॅक्टली. मला ती म्हणली, मी म्हटलं एकदा जेवायला बसत होतो, ती म्हणली नो आफ्टर यू. आता सगळेजण बसलेत रे, 20-22 लोक, आणि ही म्हणते आफ्टर यू. काहीच कारण नाही. म्हटलं यू डोंट हॅव टू शो. म्हणली नो. मला ती एक्झॅक्टली काय म्हणली मला सांगणं अवघड आहे, पण त्याचा अर्थ असा की मला त्या शिष्यत्वात राहू दे. मला पण असं वाटतं की माझे अनेक विद्यार्थी आहेत, माझ्याहून खूप उत्तम काम करतात, मोठे जास्त प्रसिद्ध झाले, पण PH सर मला नेहमी म्हणायचे जर शिष्य चांगला असेल ना तर गुरुला त्याला आश्चर्य वाटेल इतकं तो त्याला देतो. आणि खरोखर म्हणजे पूर्ण आयुष्य बदलून जावं हे आपल्यामुळे नाही होत, आपण ते फक्त निमित्त असतो. बरोबर. आपल्यामधून काहीतरी फ्लो होत असतं, ती लेगसी कोणीतरी आपल्यामधून पास व्हावी अशा पद्धतीची योजना केलेली असते. फिना माउरीचा एक. आणि दुसरं मी सांगतो, एक पास्क्विनी नावाचा आमचा मित्र आहे. मी PH सरांच्या बरोबर पहिल्यांदा जेव्हा गेलो तेव्हा रिमिनी नावाच्या आद्रियाटिक सीच्या कोस्टवरती, ते रिमिनी नावाचं एक टुरिस्टिक शहर आहे, तिथे त्याचं घर आहे. आई वडिलांनी त्याच्या एक हॉटेल करावं म्हणून ते घर बांधलेलं आहे. हा इटालियन रेल्वेजमध्ये कामाला होता. हा जेव्हा 50-55 वर्षाचा होता तेव्हा त्याच्यापेक्षा 25 वर्ष लहान त्याची बायको म्हणजे जीना. तर तिने त्याला विचारलं की तू माझ्याशी लग्न करशील का. आता आम्ही PH सरांबरोबर 1-2दा गेलो, त्याच्यानंतर सरांनी जायचं बंद केलं. त्यांनी सांगितलं आता हे सगळं काम तू पाहायचंस. आणि त्याच्याकडे जायचो. मग ते मी जायचे ते 5-6 दिवस पूर्ण माझी रूम, माझ्या फॅमिलीचे फोटो ठेवणार, चंद्रिका साबण मिळायचं तो तिथे आणून ठेवणार, माझ्यासाठी व्हेजिटेरियन सगळं जेवण स्वयंपाक ती करायची. आणि दरवर्षी आता म्हणजे पास्क्विनीचं घर म्हणजे लुईजीचं घर म्हणजे माझंच घर. त्याच्या घरातली खोली अजूनही माझ्यासाठी तिथे, तो फक्त मी जायच्या आधी उघडतो, साफसूफ करून रेडी ठेवतो. तो मला नेहमी म्हणायचा की डॉक्टर अतुल, जीना विल बी देअर वेन आय विल बी ओल्ड. आणि कोविडच्या आदल्या वर्षी जीनाला डोळ्याला दिसत नाही म्हणून तपासलं आणि ती कळलं की तिला ब्रेन ट्युमर झालेलं आहे. कोविडचे लॉकडाऊन व्हायच्या 6 महिने आधी ती पॅरालाइज झाली आणि तिथून पुढची 2.5-3 वर्ष ती बाई झोपून बेडवरती होती. त्याच्यानंतरही मी 2-3 वेळा गेलो. ती तिथे असताना त्यांनी ज्या पद्धतीने तिची सेवा केली, दोघंच रे, आणि त्याला आई वडील नाही, बहीण भाऊ नाही, तिला कोण नाही, आहेत ते रोमानियामध्ये आहेत, ते येऊ शकत नाहीत. ज्या पद्धतीने त्यांनी न चिडता, न कंटाळता, न स्वतःवरती त्याचं काही परिणाम होऊ देता ज्या पद्धतीने तिचं केलं, आणि ती गेल्यानंतर अजूनही तो ज्या कविता लिहितो तिच्याबद्दल, म्हणजे असं प्रेम ह्याही काळात, ह्याही जगात इतकं निस्पृह निरपेक्ष. अरे उद्धट बोलला म्हणून सोडून देतात, किंवा उद्धट काहीतरी चमत्कारिक वागली म्हणून भांडणं पुढे 6-6 महिने होत राहतात. आणि मला म्हणजे मी फक्त शिकवायला नाही जात, आपण इतकं शिकून येतो. आपल्याला पाश्चात्यांबद्दल अनेक गैरसमज आपल्याला पण असतात, उद्धट असतात, चमत्कारिक असू शकतील, वैयक्तिक आयुष्याला महत्व असणारी मंडळी आहेत, पण अजूनही अशा पद्धतीच्या व्हॅल्यू सिस्टम. आणि तिथे गेल्यावर मग आम्ही आता असं केलं की तिच्या सगळ्या आवडीचे फोटो काढले, मग त्याचं एक कोलाज केलं तिच्या खोलीत. आता आम्ही गेलो तेव्हा तर तिथे मिळालं ते केवळ अनुभव नाही मिळाले, तिथे मिळालं प्रेम, तिथे मिळालं फॅमिलीज, इतके फ्रेंड्स मिळाले. जगभरात आता काय कॉन्ट्रीब्युशन असं जर विचारशील तर दक्षिण अमेरिकेत खूप स्पेननी तिथले सगळे देश कॉन्कर केल्यामुळे स्पॅनिश लँग्वेज बोलली जाते. आणि कोविडच्या आधी मी तिथे ऑनलाईन शिकवायचो. मॉरिशियो लिओन नावाचं त्यांचं लॅटिन अमेरिकन असोसिएशन ऑफ आयुर्वेदा प्रॅक्टिशनर्स नावाची एक असोसिएशन आहे, साऊथ अमेरिकन असोसिएशन ऑफ आयुर्वेदा प्रॅक्टिशनर्स. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही दर आठवड्याला बोलायचं. मग मी पहाटे 2-2:30 वाजता सुरू करायचं आणि सकाळ होईपर्यंत ते बोलायचं. असं आम्ही अनेक लेसन्स केले. त्यातल्या एका लेसनमध्ये मी म्हणलं की मी बोलतोय, तुम्ही ऐकताय, हे सगळं ठीक आहे. आणि ते जगभरात स्पॅनिश लोकांनी ऐकलं रे. हे सगळं ठीक आहे, पण ह्याचा काय उपयोग करणार तुम्ही. मी आहार शिकवत होतो, तर ते म्हणले तुम्ही सांगा काय करायचं. मी म्हणलं तुम्ही एक रेसिपी लिहा. इव्हेंच्युअली ते सगळं संपलं, कोविड संपला. 1 वर्षभरानंतर ते दरवर्षी आपल्याकडे येतात. इथे आले ते कॉन्फरन्समध्ये, त्या कॉन्फरन्सचा मला वाटतं मी सेक्रेटरी जनरल होतो.
मग संध्याकाळच्या फेलिसिटेशन्सच्या प्रोग्राममध्ये व्हॅलिडिक्टरी फंक्शन्समध्ये वेगवेगळे सत्कार चालू असताना मॉरिशियोची बहीण तोया आफोंत ती मला म्हणली, डॉक्टर अतुल, यू हॅव अ सरप्राईज. व्हॉट? तर मला वर बोलवलं. PH सर पण त्या कॉन्फरन्सला होते. आमच्या कम्युनिटीतले आयुर्वेदाच्या क्षेत्रातली मंडळ, थोर मंडळी. तर मी ज्या रेसिपीज लिहायला सांगितल्या त्यात 108 रेसिपीजचं पुस्तक स्पॅनिश लँग्वेजमध्ये त्यांनी केलं. क्या बात आहे. त्याच्यात 36 देशाच्या वेगवेगळ्या लोकांनी आपापल्या रेसिपीज लिहिल्या. 108 का? तर हा मॉरिशियो श्रीकृष्णाचा भक्त आहे म्हणून 108 रेसिपीज लिहिल्या. आणि सगळ्यात हाईट म्हणजे या सगळ्या रेसिपीज मूळ ह्या प्राणीच्या पदार्थांपासून त्या व्हेजिटेरियन कशा करता येतील आणि त्यातलं सत्वगुण कसा वाढवता येईल, वात पित्त कफावर कसा उपयोग होईल, आयुर्वेदाच्या दृष्टीने कोणकोणते इन्ग्रेडियंट्स आहेत, ह्या सगळ्या स्पॅनिश रेसिपीज. त्याचं एक पुस्तक आहे. असा इम्पॅक्ट आपल्या आयुष्याचं होणं, त्यांनी लिहावं, त्यांनी ते एकत्र आणावं, त्याचं पुस्तक हवं. ते ऑनलाईन खूप बेस्ट सेलर पुस्तकांपैकी आहे. आणि म्हणजे त्याचा मग नंतर मी ब्लर्ब लिहिला आणि ते त्यांनी मला डेडिकेट केले. तर त्या ऊर्जेला त्यांनी ते डेडिकेट केलेलं असतं, त्या तळमळीला त्यांनी ते डेडिकेट केलेलं असतं. आणि असंच आता स्पॅनिश लँग्वेजमध्ये विता वेदांत नावाची एक सुंदर संस्था उभी राहिली. त्याच्यात आम्ही स्पॅनिश भाषेत आयुर्वेद शिकवतो. कोण डॉक्टर्स येतात असं तू विचारलंस. आता एक सान मारिनो नावाच्या देशाच्या राजदूत, UN मेंबर सिल्विया बोलिनी आता आपल्याकडे आयुर्वेद शिकतात. नॉर्थ इटलीमधल्या एक पिडियाट्रिशियन आणि एक एंडोस्कोपिक सर्जन डॉक्टर मार्को, ते आपल्याकडे आयुर्वेद शिकतात. ऑस्टिओपॅथ्स आणि फिजिओथेरपिस्ट UK मध्ये नीना बेली नावाच्या एक आहेत, ज्या खूप क्लोजली असोसिएटेड आहेत. फरीदा इराणी नावाच्या ऑस्ट्रेलियामध्ये उत्तम काम असलेल्या सरांच्या सहकारी आहेत. स्वामी ज्योतिर्मयानंदांचं नाव मला या दृष्टीने फार फार महत्त्वाचं वाटतं की ते योगाचे गुरु जे श्रीलंकेमध्ये होते. आणि श्रीलंकेत ज्या वेळेला मोठ्या प्रमाणावरती प्रभाकरण आणि तिथलं सिव्हिल वॉर सुरू झालं आणि सगळ्या तमिळ लोकांना, सिंहली लोकांनी हाकलायला सुरुवात केली. ते जाळपोळ, मारामारी, अत्यंत वाईट काळ त्या श्रीलंकेचा एकूण होता. त्यावेळेला त्यांचे शिष्य म्हणले की तुम्ही इथे आम्हाला महत्त्वाचे आहात, तुम्ही आमच्याबरोबर इटलीला चला. की तिथे गेले आणि त्यांनी त्यांची मुळं सोडली नाहीत. त्यांनी त्यांचं काम करत राहायला सुरुवात केली. योग, आयुर्वेद, आहार, स्पिरिच्युअलिटी असं शिकवत राहिले. त्यांच्याच आश्रमात हा डोल्चे इंडिया फेस्टिवल भरतो. तर ते तिथे गेल्यानंतर त्यांनी जे काम उभं केलं ते PH कुलकर्णींचे शिष्य आणि आता आमचे असोसिएट आहेत, त्यांनी पण या मुलाखतीला पूरक असा एक संदेश पाठवलाय. सो अशी इतक्या उत्तम पद्धतीची कामगिरी PH सरांच्या जवळजवळ सगळ्याच असोसिएट्सनी केलेली आहे. मी त्यांचा एक छोटासा हिस्सा आहे. म्हणजे मी तुला माहिती आहे म्हणून असं वाटतं की किती छान काम आहे, पण असं नाही आहे. माझ्याहून खूप जास्त मोठं काम असलेली अनेक मंडळी आहेत. म्हणजे डॉक्टर सर देशमुख, नेसरी, डॉक्टर नेसरी, डॉक्टर सुरू, अनेक लोकांची नावं त्या संदर्भात घेता येतील. आणि खूप उत्तम काम त्यानिमित्ताने आयुर्वेदाचं परदेशात उभं राहिलं. विता वेदा इंटरनॅशनलची ही सगळी मंडळी आपल्याकडे जेव्हा येतात तेव्हा आम्ही घरच्यांनी, आईने आणि सारिकानी वगैरे असं ठरवलं की त्यांनी रोज आपल्या घरी जेवलं पाहिजे. एक जेवण तरी त्यांचं आपल्या घरी झालं. ते काय खातील बाहेर, कितीही चांगल्या हॉटेलमध्ये ठेवलं, किती चांगलं तरी. मग त्यांना पोळी भाजी वरण भात, महाराष्ट्रीय पद्धतीची सगळी स्वयंपाकापासून पंक्तीत जेवण्या वाढण्यापर्यंत, मांडी घालून बसण्यापर्यंतची सगळी प्रक्रिया समजून सांगितली. आणि इतके एन्थुजियास्ट, तो सुपरहिट विषय असतो आता की त्यांना असं वाटतं की अरे हा आपण, इज इट गोइंग टू बी द सेम दॅट वी आर कमिंग टू युअर होम अँड ईट टुगेदर. येस, इट इज गोइंग टू बी द सेम. तर मला असं वाटतं तर आयुर्वेद म्हणजे जगण्याचंच शास्त्र आहे ना, आयुष्याचा वेद आहे ना. तर मग त्यांचं आणि आपल्या आयुष्याचं वेगवेगळं करून नाही बघता येणार, त्याच्यात बेरीजच होऊ शकते. म्हणजे तो जर का तिथे चीज खात असेल तर ते तिथे चीज खाऊन त्यांना जर त्रास होतोय का, चीज आणि टोमॅटो एकत्र खाऊन त्रास होतोय का, मग तो त्यांना कसा कमी करता येईल. पाव खातायत तर तो पाव कमी करता येईल का. पास्ता आणि पिझ्झा आणि हे खाऊन इतकं व्हीट खातायत, इतकं जेनेटिकली मॉडिफाईड गहू खातायत, त्याचे त्यांना त्रास होत आहेत का, हे शोधून त्याच्यावर काम करायला आयुर्वेदाने फार मोठी त्यांना मदत झालेली आहे. आणि खूप उदाहरणं देता येतील, पण मला असं वाटतं
एक रिचिओने नावाच्या शहरामध्ये माझे मास्टर क्लासेस झाले मध्ये. 8-8.5 तास बोलायचं असतं सलील. नाश्त्यापासनं लोकांना वाटतं ते खूप छान आहे, सोपं आहे आणि हा काय. 1-2-3दा गेल्यावर असं ते ते म्हणजे अनेक ठिकाणी तर मी फक्त रेल्वे स्टेशन्स आणि विमानतळं बघितली आहेत. आणि मला टुरिस्टिक प्लेसेसपेक्षा त्या माणसांच्या बरोबर काम करतोय, ज्यांच्या घरांमध्ये जातोय, त्यांचे काय कसे कसे एकमेकांशी बघतात. तर रिचिओनेच्या क्लासमध्ये मी बोलतोय, ट्रान्सलेटर ते भाषांतरित करते आणि वेगवेगळ्या शहरांमधनं आलेले 2 दिवस तिथे ऐकायला आलेले लोक आणि फी रीतसर भली मोठी फी भरून येतात. तर काही वाक्य आपल्याकडून अशी बोलली जातात की असं वाटतं अरे कसं काय आपण हे बोललो. म्हणजे मी तिथे वरुणा नावाची एरिका तिचं नाव, तिला म्हटलं एरिका डू यू रिमेंबर व्हॉट आय सेड दॅट इन दॅट मोमेंट. हे सगळं लिहून ठेव. त्यातली काय वाक्य अशी असतात की म्हणजे बहुतेक ते मला सुचलेलं नसतं. अरे ते आपोआपच बोललं जातं. म्हणजे कदाचित आपले गुरु बोलत असावेत, कुठलं तरी पुस्तक आपल्या मधून बोलत असेल, कधीतरी कुठेतरी ते रजिस्टर झालेला अनुभव तिथून सांगितला जातो. आणि आता तर असं होतं की आता कुठलेही व्हिडिओज, स्लाइड्स काही न घेता मी म्हणजे फळा आणि खडू असं शिकवतो. म्हणजे इव्हेंच्युअली त्यांच्याकडे कागद आणि मार्कर असतात, तसं शिकवतो. आणि त्याचा इतकी मजा येते म्हणजे. आणि नंतर सांगायला लागतं की आता संपलंय, वेळ संपली, आता उद्या भेटू, आता जा. म्हणजे खूप धमाल. म्हणजे मी आयुर्वेद अर्थात मी इथे पण शिकवताना तुला सांगतो सलील, इतके उत्कृष्ट विद्यार्थी, इतकी त्यांच्याबद्दलची माया, इतकं प्रेम. मित्र पण, मी मित्रांवरती पण, माझ्या सगळ्या मित्रांवर, माझे खूप जुने मित्र पण भेटले तर तुला सांगतील की आतल्या राक्षस मित्र मस्त आहे. सर्वोत्तम मित्रांपैकी जर नावं घ्यायची तर ते माझं नाव पहिल्या 5 नक्की घेतील, असे मी 100 लोक तुला सांगतो. त्यामुळे मी सगळ्या मित्रांवर पण खूप प्रेम केलं, माझ्या विद्यार्थ्यांवर, माझ्या गुरूंवर केलं. पण हे जे संघटन कौशल्य आपण ज्याला म्हणू, की इथे पण आता तुझा मोठा ग्रुप आहे. हो, पुण्यातही. हो. तर हे किती महत्वाचं आहे. आणि जशा पुढच्या पिढीची लोक येत आहेत, हो, तर मला असं अनेकदा जाणवतं की ते मिसिंग आहे. त्यांच्यामध्ये ऊर्जा खूप छान आहे, हो, पण त्या ऊर्जेला दिशा कदाचित कमी मिळत मिळत नाही.